कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. हरडी इथं पारंपरिक पद्धतीनं होलिकोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी होळी खेळवता खेळवता पारंपरिक पद्धतीनं खेळल्या जाणाऱ्या लाठीकाठीचा खेळ तालुकावासियांना आकर्षणाचा भाग ठरला. हा खेळ पाहण्यासाठी लगतच्या गावातील ग्रामस्थांनी देखील एकच गर्दी केली होती. हरडी इथं पारंपरिक पद्धतीनं फाल्गुन पौर्णिमेला होळीचा सण साजरा केला जातो. यावेळी पोपळीच्या डांबांची होळी करून ढोल ताशांच्या गजरात नाचवली जाते. यावेळी होळीवर चढून लाठीकाठीचा खेळ खेळला जातो. हे एक वेगळं वैशिष्ट्य येथील होळी उत्सवाचं पाहायला मिळतं. होळीसाठी पोपळीच्या डांबांची निवड केली जाते, त्याला सजवलं जातं आणि देवाच्या नावानं जयघोष करीत फाका देत होळी खेळवली जाते. होळीच्या डांबावर 2 अथवा 4 खेळाडू चढून बनावटीचा खेळ खेळतात. ग्रामस्थ होळी नाचवताना हा खेळ सुरू असतो, त्यामुळे हे दृश्य फारच मनोहारी असतं. हे खेळ पाहण्यासाठी अबालवृद्ध, महिला, पुरुष मोठी गर्दी करतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.